नमस्कार. गृहिणींसाठी उपयोगी नवनवीन किचन टिप्स आज आपण पाहूया. 1. कटलेट बनवताना ब्रेडक्रम्स किंवा रव्यात घोळवून कटलेट तळण्यापेक्षा रव्याच्या किंवा मैद्याच्या बारीक शेवया कुस्करून त्यात कटलेट घोळवून तळल्यास छान दिसतात आणि कुरकुरीतही होतात. 2. बऱ्याचदा भात शिल्लक राहतो. शिल्लक राहिलेला भात परतून खाताना तो शरीराला बाधू नये म्हणून फोडणीत 1 चमचा तूप आणि चिमूटभर हिंग घाला. 3. पावसाळ्यात लाकडी फर्निचरला बुरशी आले असल्यास गरम पाण्यात थोडे डिशवॉश लिक्विड घालून त्या पाण्यात एक कपडा बुडवून पिळून घेऊन त्याने फर्निचर पुसून घ्या. बुरशी नष्ट होईल. 4. कोणत्याही कपड्याला च्युइंगम लागला असल्यास त्यावर थोडा वेळ बर्फ ठेवा किंवा तो कपडा तासाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवा. यानंतर च्युइंगम हाताने अलगद सहज निघेल. 5. कोणत्याही भाजीचा मसाला म्हणजेच वाटण बारीक करताना जास्त पाणी घालू नये. त्यामुळे भाजीला चव येत नाही. बहुतेक सर्व मसाले कमीत कमी पाण्यात बारीक करावे. 6. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. 7. रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा इतर कीटक होणार नाहीत. 8. खोबरेल तेल फक्त केसांसाठी नसून तर काखेतला आणि मानेवरचा काळेपणा म्हणजेच स्किन जर काळी पडली असेल तर ती घालवण्यासाठी मदत करेल. यासाठी बाउलमध्ये 1 चमचा खोबरेल तेल घ्या. त्यात पाव चमचा टूथपेस्ट आणि अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करा. नंतर अर्ध्या लिंबाचा रस या मिश्रणात मिक्स करा. काळपट झालेल्या मानेवर आणि काखेत म्हणजे अंडरआर्म्सवर लावून चोळून घ्या. 10 मिनिटांनी पाण्याने धुवून काढा. आपण या पेस्टचा वापर आठवड्यातून एकदा करू शकता. यामुळे नक्कीच फरक दिसेल. 9. स्वयंपाकासाठी लागणारे मसाल्याचे डबे, बरण्या व तेलाचे भांडे वरचेवर घासून स्वच्छ करावे. तसे न केल्यास कायमस्वरूपी चिकट होतील. 10. आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून स्वच्छ करा. 11. सुरी आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर गंज पकडून त्या खराब होतात. 12. जास्तीचा मैदा असेल तर फ्रीजमध्ये ठेवावा. बाहेर ठेवू नये. बाहेर ठेवल्यास त्यात किडे व टोके पडतात. मैदा फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस मैदा चांगला राहतो. 13. भाज्या चिरताना एकाच आकाराच्या चिराव्यात. लहान मोठे तुकडे चिरल्यास लहान तुकडे शिजून कुस्करतील व मोठे तुकडे कच्चे राहतील. तसेच एकाच आकाराच्या भाज्या दिसायलाही छान दिसतात आणि ती समान प्रमाणात शिजतात. 14. इडली किंवा डोशाचे पीठ जास्त आंबट झाले असेल तर त्यामध्ये थोडे नारळाचे दूध घालावे. यामुळे पिठाचा आंबटपणा निघून जातो. 15. चिकन शिजवताना नेहमी कमी गॅसवर शिजवावे. यामुळे चिकन छान शिजले जाते आणि चवसुद्धा छान येते. 16. बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते आणि शक्तिशाली होते. 17. कपड्यांवर पडलेल्या हट्टी डागांवर टूथपेस्ट लावावी आणि ती सुकल्यानंतर कपडे डिटर्जंट पावडरने धुवावे. डाग निघण्यास मदत होते. 18. तूप कडवल्यानंतर त्यामध्ये 1 हिरवी वेलची कुटून टाका. यामुळे तुपाला छान वास येईल. 19. मुळा पालेभाजी घेताना भरपूर हिरव्यागार पाने असलेला व पांढरा शुभ्र असलेला मुळा बघून घ्यावा. मुळ्याचा तुकडा मोडून पाहिल्यास आतून कापसासारखा व पांढरे ठिपके असलेला मुळा घेऊ नये. तो कडक असतो आणि चांगला नसतो. 20. उकडीच्या मोदकाचे पीठ बनवताना पाण्यात चवीनुसार मीठ आणि किंचित साखर घालावी. यामुळे मोदकाला छान चकाकी येते. वरील उपयोगी किचन टिप्स व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.